बँक ऑफ महाराष्ट्र चांदूर बिस्वा शाखेत कर्मचाऱ्यांचा सावळा गोंधळ, शिपाई बनला बँक मॅनेजर। चांदूर बिस्वा येथील बँक ऑफ महाराष्ट्राचे 1068 या शाखेत सावळा गोंधळ होत असून ग्रामस्थांना बँकेमार्फत योग्य सुविधा पुरवल्या जात नसल्याने चांदूर बिस्वा येथील वहीद गफ्फार खान यांनी दिनांक 25 जानेवारी रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा तहसीलदार यांना दिनांक 19 जानेवारी रोजी निवेदनाद्वारे दिला आहे। निवेदनात नमूद केले आहे की बँक ऑफ महाराष्ट्र मध्ये शिपाई व सफाई कामगार कम्प्युटरवर बसून अधिकारी असल्याचे भासवून बँकेतील ग्राहकांना अर्वाच्य भाषेत बोलतात। याबाबत मॅनेजर यांना सांगितले असता ते या कर्मचाऱ्यांची पाठराखण करतात। तसेच बँक मॅनेजर, सफाई कामगार व शिपाई यांच्या वशिल्याने त्यांच्या मर्जीतील लोकांना कर्ज पुरवतात, अशा लोकांनाच मान सन्मान देतात। संजय गांधी निराधार योजना, अपंग श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना तुच्छतेची वागणूक देतात। बँकेत अपंगांसाठी रॅम्पची सुविधा नसून ग्राहकांना संडास, बाथरूम, पिण्याच्या पाण्याची योग्य सोय अशा कुठल्याही सुविधा पुरवल्या जात नाही। शासकीय योजनेतील लाभार्थ्यांना, वृद्धांना बँकेच्या बाहेरील ओट्यावर ताटकळत बसवूनच ठेवतात। याबाबत ग्रामस्थांनी बँकेच्या वरिष्ठांकडे लेखी तक्रार केल्या असता त्यांना धमक्या दिल्या जात आहेत। बँकेत खाते उघडण्यासाठी ही फॉर्म शिपाई व सफाई कामगारांनी नेमलेल्या एजंट कडूनच बाहेरून विकत घ्यावे लागतात। अशा या लाचखाऊ वृत्तीच्या सफाई कामगार व शिपायांवर तात्काळ कारवाई करून या दोघांना पाठीशी घालणाऱ्या बँक मॅनेजरवर ही कारवाईची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। आप जिस मुद्दे के ऊपर यहाँ पर हमारा उपोषण के लिए बैठे हैं, इसके ऊपर आपकी क्या प्रतिक्रिया है? बैंक ऑफ महाराष्ट्र चांदूर बिस्वा 1068, इसके सभी उच्च अधिकारियों को मैं पिछले 3 महीने से लिखित तकरार कर रहा हूँ। गांव के 300 लोगों ने इस पर दस्तखत भी किए, लेकिन बैंक की तरफ से कोई समाधान नहीं दिया जा रहा। हमारी मांगें पूरी नहीं की जा रही। RTI में पता चला कि जो अनिवार्य सुविधा जैसे शौचालय, चढ़ने उतरने की जगह है विकलांग व्यक्ति के लिए, ये RTI में वहाँ पर है, लेकिन जब ग्राहक जाते हैं तो उनको दिखाई नहीं देती है। जो चपरासी है, जो सफाई कामगार है, वो कंप्यूटर इस्तेमाल कर रहे हैं। इसकी उच्च स्तरीय जाँच होना चाहिए, ऐसी मेरी मांग है।